व्हिडिओ बनवण्यासाठी उशीर झाले, सर्वप्रथम त्याच्यासाठी माफी मागतो, परंतु आज रात्रीमध्ये मी संपूर्ण व्हिडिओ आणि संपूर्ण सिलेबस कंप्लीट करणार आहे आणि आज रात्री जसा व्हिडिओ प्रिपेअर होईल तशा तुम्हाला त्याच्या लिंक्स मिळत जातील. तर सॉरी तुम्हाला सर्वांना माझ्यामुळे थोडासा त्रास झाला असेल. तर जास्त उशीर न करता डायरेक्टली आपण जाऊयात आपल्या आजच्या लेक्चरकडे आणि तुम्हाला त्याच्यामधल्या PDF नोट्स पण मिळतील. ओके, तर मी तुम्हाला त्या व्हिडिओ लिंक सोबतच या PDF नोट्स पण पाठवून देणार आहे. आपण आपली फाईल ओपन करतोय ज्याचं लेक्चर आपल्याला रेकॉर्ड करायचे. हा पार्ट अनालिसिस ऑफ टॅब्युलेटेड इन्फॉर्मेशन मधलाच आहे. मेजर ऑफ सेंट्रल टेंडन्सी आपण पाहिलेले आहे टॉपिक. आता पाहतोय आपण डिस्पर्शन. डिस्पर्शनची जी PDF आहे तुम्हाला आल्यानंतर मी त्याचा पासवर्ड पण पाठवणार आहे. पासवर्ड प्रोटेक्टेड फाईल आहे. पासवर्ड याचा तुम्हाला मी व्हॉट्सअप वरतीच आपल्या स्टुडंट्सला पाठवणार आहे. ओके, तर आपण इथं टाकलेला आहे पासवर्ड आणि आता आपण जातोय PDF कडे डायरेक्टली. ओके, सो सॉरी, पुन्हा एकदा ओपन करतो. तर मित्रांनो, कोणत्याही प्रकारचा संकोच मनामध्ये ठेवू नका. संपूर्ण सिलेबस मला माहिती आहे, तुमचा पार्ट मला कंप्लीट करून द्यायचा आहे आणि तुम्ही कंप्लीट करून देणारच. ओके, देणारच म्हणतोय, तर कोणत्याही प्रकारचा संकोच तुमच्या मनामध्ये ठेवू नका. तर प्रोफेसर सोमनाथ गलांडे सर म्हणून मी आहे. ओके, तर आपल्याला आजचा पार्ट चालू करायचा आहे डिस्पर्शन आणि त्यासोबतच आपला जो काही होता पार्ट जो की आपण याच्या अगोदर पाहिला होता मेजरमेंट ऑफ सेंट्रल टेंडन्सी, याचाच काही भाग येतो डिस्पर्शन मध्ये, परंतु सेपरेट टॉपिक असतात आणि त्याच्यावरती आपल्याला काही क्वेश्चन्स विचारले जात असतात. तर त्या क्वेश्चनचे आन्सर्स आपल्याकडे असणं गरजेचं आहे. जे थेअरिटिकल क्वेश्चन्स असतील आज ह्या पार्टमध्ये आपण तो पण डिस्कस करणार आहे. त्यासोबतच आपण प्रॅक्टिकल क्वेश्चन्स जे आहेत ते पण आपण डिस्कस करणार आहेत. मेन तर बेसिक पार्ट तुम्हाला याच्यातला विचारला जाणार आहे, जे की डिस्पर्शन, रेंज विचारली जाईल, मीन डेव्हिएशन विचारले जातील आणि जर विचारलेस तर स्टँडर्ड डेव्हिएशन किंवा कम्प्युटेशन ऑफ टेक्निक्स ऑफ दिस मेजर्स हा पार्ट विचारतील. तर चॅप्टरचा ओव्हरव्ह्यू पाहूयात आपण. आजच्या चॅप्टरमध्ये आपल्याला काय काय पाहायचंय. ओव्हरव्ह्यू ऑफ डिस्पर्शन, ॲब्सोल्यूट मेजर ऑफ डिस्पर्शन आणि रिलेटिव्ह मेजर ऑफ डिस्पर्शन हे दोन कन्सेप्ट समजून घ्यायचे आणि त्याच्यामध्येच आपल्याला वेगवेगळ्या कन्सेप्ट, याचे फॉर्म्युलेज आणि याचे क्वेश्चन्स आपल्याला याच्यामध्ये पाहायचे आहेत. तर ॲब्सोल्यूट मेजर ऑफ डिस्पर्शन मध्ये आपण पाहणार आहोत रेंज, मीन डेव्हिएशन, क्वार्टाइल डेव्हिएशन, स्टँडर्ड डेव्हिएशन. आणि रिलेटिव्ह मेजर्स ऑफ डिस्पर्शन मध्ये कोएफिशियंट ऑफ रेंज, कोएफिशियंट ऑफ मीन डेव्हिएशन, कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन अँड कोएफिशियंट ऑफ क्वार्टाइल डेव्हिएशन. हा पार्ट आपण ओव्हरलुक करणार आहोत आजच्या पार्टमध्ये. ओके, तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला पाहावी लागेल डेफिनेशन. तर डेफिनेशन पाहत असताना आपल्याला त्याच्यामधल्या कोणत्या कोणत्या कन्सेप्ट्स आहेत हे समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. ओके, तर सगळ्यात महत्वाचा पार्ट आपण समजून घेत असताना द सेकंड इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ डिस्ट्रीब्युशन इज गिवन बाय डिस्पर्शन. Two distributions may be identical in respect of its first important characteristics. म्हणजे आपण जे काही मेजरमेंट ऑफ सेंट्रल टेंडन्सी पाहिलं ते फर्स्ट इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स होतं. आपण पाहतोय सेकंड इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स जे की डिस्पर्शन आहे. टू डिस्ट्रीब्युशन मे बी आयडेंटिकल इन रिस्पेक्ट ऑफ इट्स फर्स्ट इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स. दोन डिस्ट्रीब्युशन हे आयडेंटिकल असू शकतात, सिमिलर असू शकतात. दॅट इज सेंट्रल टेंडन्सी. म्हणजे हा पार्ट आपण कुठे पाहिला होता, सेंट्रल टेंडन्सी मध्ये पाहिला होता. अँड एट दे मे बी डिफर ऑन अकाउंट ऑफ स्कॅटरनेस. आणि ते तरी पण ते काय असू शकतात, वेगवेगळे असू शकतात. कशानुसार, ऑन अकाउंट ऑफ स्कॅटरनेस. म्हणजे तो डेटा खूप विखुरलेला असतो. स्कॅटरनेस म्हणजे काय, तर विखुरलेला असणे. ओके, तो डेटा खूप विखुरलेला असतो. द फॉलोइंग फिगर शोज नंबर ऑफ डिस्ट्रीब्युशन्स हॅव्हिंग आयडेंटिकल मेजर्स. खालील फिगर आयडेंटिकल मेजर दाखवते. म्हणजे त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो की या फिगर मध्ये आपण डायरेक्टली जाऊयात. पहा, हा डेटा स्कॅटर्ड आहे म्हणजे 3 पार्ट याच्यामध्ये दिलेले आहेत. ओके, या डेटामध्ये किती पार्ट दिलेले आहेत, तर 3 पार्ट आपल्याला याच्यामध्ये दिलेले आहेत. परंतु याचा जो मिडलचा पार्ट आहे, हा मिडलचा पार्ट आपल्याला काहीतरी सिमिलॅरिटी दाखवतो. ओके, हा जो मिडलचा पार्ट आहे आपल्याला काहीतरी सिमिलॅरिटी आपल्याला दाखवून जातो तो. ओके, तर आता जाऊयात पुढच्या पार्टकडे. याच्यामधले आपण डेफिनेशन समजून घेऊयात. ओके, डिस्पर्शन फॉर अ गिवन सेट ऑफ ऑब्झर्वेशन मे बी डिफाइन्ड ॲज the smallest value of the
याच्यामध्येच तुम्हाला हायलाइटेड करून दाखवतो. डिफाइन्ड ॲज द amount of deviation of observation usually from appropriate measure of central tendency. Observation may be defined as dispersion for a given set of observation may be defined as the amount of deviation. डेव्हिएशनच्या ज्या अमाऊंट असतात म्हणजे त्याच्यामधले जे कॅल्क्युलेशन आपल्याला करायचे आहेत त्यालाच आपण काय म्हणतो तर मेजरमेंट ऑफ सेंट्रल टेंडन्सी. परंतु हा सगळा डेटा आपल्याला मेजरमेंट ऑफ सेंट्रल टेंडन्सी वरूनच घ्यायचा आहे. म्हणून तर आपण याच्या अगोदर पाहत असताना मेजरमेंट ऑफ सेंट्रल टेंडन्सी पाहिलं आणि त्याच्यानंतर आपण डिस्पर्शन कडे आलोय. मेजर ऑफ डिस्पर्शन मे बी ब्रॉडली क्लासिफाईड इनटू. डिस्पर्शन हे ब्रॉडली क्लासिफाईड केलेले आहेत. एक आहे ऍब्सोल्यूट मेजर ऑफ डिस्पर्शन आणि दुसरा आहे रिलेटिव्ह मेजर ऑफ डिस्पर्शन. ऍब्सोल्यूट मेजर ऑफ डिस्पर्शन मध्ये आपल्याला कोणता कोणता पार्ट पाहायचा आहे तर ऍब्सोल्यूट मेजर ऑफ डिस्पर्शन आर क्लासिफाईड इनटू रेंज, स्टँडर्ड डेव्हिएशन, ओके, रेंज, मीन डेव्हिएशन, स्टँडर्ड डेव्हिएशन आणि क्वार्टाईल हे सगळे ऍब्सोल्यूट मेजर ऑफ डेव्हिएशन आहेत. ओके, ऍब्सोल्यूट मेजर ऑफ डिस्पर्शन, सॉरी डेव्हिएशन नाही. ओके, तर ऍब्सोल्यूट मेजर ऑफ डिस्पर्शन आर क्लासिफाईड इनटू रेंज, मीन डेव्हिएशन, स्टँडर्ड डेव्हिएशन, क्वार्टाईल डेव्हिएशन. आणि मेजर ऑफ डिस्पर्शन मीन्स रिलेटिव्ह मेजर ऑफ डिस्पर्शन कोणते कोणते आहेत. कोइफिशियंट ज्याच्या पुढे लागला, कोइफिशियंट थोडक्यामध्ये तुम्हाला समजून सांगण्यासाठी कोइफिशियंट ज्या पण याच्या पुढे लागेल तो रिलेटिव्ह मेजर ऑफ डिस्पर्शन झाला. फक्त रेंज काढतोय आपण तो ऍब्सोल्यूट झाला. मीन डेव्हिएशन काढतोय तो ऍब्सोल्यूट झाला. स्टँडर्ड डेव्हिएशन काढतोय ऍब्सोल्यूट. क्वार्टाईल डेव्हिएशन ऍब्सोल्यूट. मग कोइफिशियंट ऑफ रेंज हा झाला रिलेटिव्ह. कोइफिशियंट ऑफ मीन डेव्हिएशन हा झाला रिलेटिव्ह. कोइफिशियंट ऑफ व्हेरिएशन हा पण रिलेटिव्ह आणि कोइफिशियंट ऑफ क्वार्टाईल डेव्हिएशन हा पण रिलेटिव्ह. आता पाहूयात याचे काही बेसिक. वी मे नोट द फॉलोइंग पॉइंट्स ऑफ डिस्टिंक्शन. डिस्टिंक्शन म्हणजे काय, या दोघांमध्ये काय फरक आहे हा आपण समजून घेऊयात आता. ओके, ऍब्सोल्यूट अँड रिलेटिव्ह मेजर ऑफ डिस्पर्शन. ऍब्सोल्यूट मेजर आर डिपेंड ऑन युनिट ऑफ व्हेरिएबल. जो ऍब्सोल्यूट मेजर असतो हा डिपेंड असतो युनिट ऑफ व्हेरिएबल अंडर कन्सिडरेशन. म्हणजे जो आपण डेटा कन्सिडर केलेला आहे त्या डेटाच्या व्हेरिएबल वरती हा ऍब्सोल्यूट मेजर डिपेंडंट असतो. वेअर ॲज द रिलेटिव्ह मेजर ऑफ डिस्पर्शन आर युनिट फ्री. हे दोन डिफरन्स आहेत. रिलेटिव्ह मेजर काय असतो, युनिट फ्री म्हणजे तो कोणत्याही युनिट वरती डिपेंडंट नसतो. ओके, पुढे सेकंड, फॉर कम्पेअरिंग टू ऑर मोर डिस्ट्रीब्युशन रिलेटिव्ह मेजर and not absolute measures of dispersion are considered. दोन किंवा दोन पेक्षा जास्त डेटा जिथं असतो तिथं रिलेटिव्ह मेजर घेतो आपण, नॉट अब्सोल्यूट मेजर. अब्सोल्यूट मेजर म्हणजे पहिला रेंज, मीन डेव्हिएशन, स्टँडर्ड डेव्हिएशन, क्वार्टाईल डेव्हिएशन जिथं दोन पेक्षा जास्त डेटा आहे तो घेत नाही, अब्सोल्यूट मेजर घेत नाही. मग काय घेतो, रिलेटिव्ह मेजरमेंट आपण घेत असतो त्याच्यामध्ये. Compared to absolute measures of dispersion, relative measures of dispersion are difficult to compute and comprehend. हे डिफिकल्ट आहे दोनांना पण कम्पेअर करणं, ऍब्सोल्यूट मेजर आणि रिलेटिव्ह, आणि त्यांना मेजर करणं पण डिफिकल्ट आहे. कॅरेक्टरिस्टिक्स दिलेले आहेत मेजर ऑफ डिस्पर्शन, पीडीएफ मधला रीड करून घ्या डेटा. डायरेक्टली आपण जाऊयात. ओके, रिलेटिव्ह मेजर ऑफ डिस्पर्शन मध्ये जाऊयात आपण. सॉरी, ऍब्सोल्यूट मेजर ऑफ डिस्पर्शन मध्ये आलेलो आहेत आपण. ओके, राईट, ऍब्सोल्यूट मेजर ऑफ डिस्पर्शन मध्ये आपण आता हा भाग पाहणार आहोत, रेंज. तर रेंज पाहत असताना आपल्याला रेंजची आधी डेफिनेशन पाहून घेऊयात. फॉर अ गिव्हन सेट ऑफ ऑब्झर्वेशन, जे पण ऑब्झर्वेशनचा सेट आपल्याला दिलेला आहे, रेंज मे बी डिफाइन्ड ॲज द. रेंज कसं डिफाइन करू शकतो आपण, द डिफरन्स बिटवीन द लार्जेस्ट अँड स्मॉलेस्ट ऑब्झर्वेशन्स. म्हणजे सगळ्यात मोठी संख्या आणि त्याच्यातली सगळ्यात छोटी संख्या ऑब्झर्वेशनची, याच्यावरून आपण रेंज डिसाइड करू शकतो. दस इफ एल अँड एस, एल म्हणजे लार्जेस्ट ऑब्झर्वेशन, एस म्हणजे स्मॉलेस्ट ऑब्झर्वेशन. आता ऑब्झर्वेशन समजत नसेल तर तुमच्या भाषेमध्ये लार्जेस्ट अमाऊंट आणि स्मॉलेस्ट अमाऊंट, किंवा लार्जेस्ट नंबर किंवा स्मॉलेस्ट नंबर, नंबर म्हणा, ऑब्झर्वेशन म्हणा, नाहीतर अमाऊंट म्हणा, काही म्हणा, भावना त्याच. Thus, if L and S denote the largest and smallest observations respectively, then we have. तर रेंजचा फॉर्म्युला आपल्याकडे काय असणार, रेंज इज इक्वल टू L मायनस S. हा झाला आपला रेंजचा फॉर्म्युला. आणि कोइफिशियंट ऑफ रेंज म्हणजे रिलेटिव्ह जो पार्ट होता, रिलेटिव्ह मेजर ऑफ डिस्पर्शन, त्याच्यामध्ये आपण काय घेऊ शकतो, हा झाला ऍब्सोल्यूट. हा कोणता झाला,
ऍब्सोल्यूट मेजर ऑफ डिस्पर्शन L मायनस एन. रिलेटिव्ह मध्ये मी तुम्हाला अगोदरच सांगितलंय रिलेटिव्हच्या सगळ्यांच्या पुढे कोइफिशियंट लागणार. ओके, मग कोइफिशियंट ऑफ रेंज L मायनस एस अपॉन L प्लस एस इंटू 100. ओके, L minus S divided by L plus S into 100 for a grouped frequency distribution. Okay, for a grouped frequency distribution, range is defined as the difference between. आता जर grouped frequency असेल, पहा फ्रिक्वेन्सी म्हणजे नंबर्स मध्ये तुम्हाला ग्रुप्ड फ्रिक्वेन्सी आणि फ्रिक्वेन्सी याचेही लेक्चर्स मी आजच पाठवून देणार आहे. तर हे दोन्ही व्हिडिओज तुम्ही पाहिल्यानंतर त्याचे थेरोटिकल पार्ट पाहिल्यानंतर तुम्हाला तो संपूर्ण पार्ट समजून येईल. फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, ते कोणत्या प्रकारची असते, हे संपूर्ण मी पार्ट सांगितलेला आहे. ओके, रेंज इज डिफाइन्ड ॲज द डिफरन्स बिटवीन द टू एक्स्ट्रीम क्लास बाउंड्रीज. एक्स्ट्रीम क्लास बाउंड्रीज जे आहेत, ओके, इंट्रीम आणि एक्स्ट्रीम अशा दोन क्लास बाउंड्रीज असतात. तर त्यातले जे एक्स्ट्रीम क्लास बाउंड्रीजचा डिफरन्स आहे, हा एक्स्ट्रीम म्हणजे पहिली सुरुवातीची आणि सगळ्यात शेवटची. ओके, द करस्पॉन्डिंग रिलेटिव्ह मेजर ऑफ डिस्पर्शन इज गिवन बाय द रेशो ऑफ द डिफरन्स बिटवीन टू एक्स्ट्रीम क्लास बाउंड्रीज टू द टोटल ऑफ दिस क्लास बाउंड्रीज एक्सप्रेस्ड ॲज पर्सेंटेज. हे जे 100 मध्ये आपण मेजर केलेलं आहे याला एक्सप्रेस्ड ॲज पर्सेंटेज असं म्हणत असतो. ओके, तर रिझल्ट रेंज रिमेन्स अनइफेक्टेड देन द रेंज ऑफ वाय इज गिवन बाय रेंज ऑफ वाय. म्हणजे या प्रकारचा फॉर्म्युला आपल्याला ऍक्च्युअली एक्झाम मध्ये वापरावा लागेल. ओके, गेल्या वेळेस तर फक्त 7 पोस्ट होता, यावेळेस 72 पोस्ट नियर अबाउट आहे स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर साठी. त्याच प्रकारे हा डेटा तुम्ही कोणत्याही स्टॅटिस्टिकच्या एक्झामसाठी वापरू शकतात आणि केव्हाही वापरू शकतात. ओके, नॉलेज कधीच वायाला जात नाही. ओके, फॉलोइंग आर द, मग त्याच्यावरती एक्झाम्पल आहेत पहा. आर ऑफ वाय म्हणजे रेंज ऑफ वाय इज इक्वल टू मॉड बी इंटू आर ऑफ एक्स. मॉड बी कसा काढायचा हा पण मी तुम्हाला समजून सांगतो. सगळा भाग आपल्याला इन डिटेल मध्ये पाहायचा आहे. ओके, सो इथं आपण पाहू शकतो की वाय इज इक्वल टू ए प्लस बी ऑफ बी एक्स. देन द रेंज ऑफ वाय इज गिवन बाय आर ऑफ वाय इज इक्वल टू मॉड बी इंटू आर ऑफ एक्स. ओके, रेंज ऑफ एक्स. तर आपल्याला खाली डेटा दिला, यांनी आपल्याला रेंज आणि कोएफिशियंट ऑफ रेंज कॅल्क्युलेट करायला सांगतील. काय कॅल्क्युलेट करायला सांगतील ते आपण वाचूयात प्रश्न आणि त्याच्यावरून आपण कॅल्क्युलेट करूयात. फॉलोइंग आर द वेजेस ऑफ 8 वर्कर्स. ओके, या प्रकारचाच क्वेश्चन एक्झामला येण्याचे चान्सेस आहेत, कारण असेच क्वेश्चन्स तुमच्या एक्झामला आहेत. फॉलोइंग आर द वेजेस ऑफ 8 वर्कर्स एक्सप्रेस्ड इन रुपीज. आता याला फ्रिक्वेन्सी नाहीये, पहिल्या लेबरला 82 मिळाले, दुसऱ्याला 96 मिळाले, तिसऱ्याला 52 रुपये मिळाले, चौथ्याला 75, पाचव्याला 70, 6व्याला 65, 7व्याला 50, 8व्याला 70 असे मिळाले. ओके, त्यांना फाइंड द रेंज अँड ऑल्सो इट्स कोएफिशियंट. आता आपल्याला काय काय कॅल्क्युलेट करायला लावलं, याच्यामध्ये त्यांनी रेंज पण काढा आणि कोएफिशियंट पण काढा. सोल्युशन रेंज काढूयात. सगळ्यात स्मॉलेस्ट नंबर याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतो, तर मला दिसला 50 आणि सगळ्यात लार्जेस्ट नंबर तुम्हाला काय दिसतो, तर मला दिसला 96. द लार्जेस्ट अँड स्मॉलेस्ट वेजेस आर एल इज इक्वल टू 96 अँड स्मॉल इज इक्वल टू म्हणजे स्मॉलेस्ट नंबर जो आहे तो 50. दस रेंज इज इक्वल टू ₹96 मायनस ₹50 इज इक्वल टू 46. ही झाली आपली रेंज. आता कोएफिशियंट ऑफ रेंज कशी काढायची, तर एल मायनस एस अपॉन एल प्लस एस. म्हणजे एल किती आहे 96 मायनस 50 डिवायडेड बाय 96 प्लस 50. तर याचा जर गुणाकार आणि भागाकार तुम्ही केला तर तुमचं उत्तर तुम्हाला 31.51 असं मिळून जाईल. तर ही झाली आपली रेंज. ओके, जाऊयात पुढच्या दुसऱ्या प्रश्नाकडे. व्हॉट इज द रेंज ऑफ इट्स कोएफिशियंट फॉर द फॉलोइंग डिस्ट्रीब्युशन ऑफ वेट्स. खालील वेट्स. आता ही झाली फ्रिक्वेन्सी डेटा. ग्रुपड फ्रिक्वेन्सी, ही ग्रुपड आणि ही त्याची फ्रिक्वेन्सी असा असतो ग्रुपड फ्रिक्वेन्सी डेटा. अनग्रुपड मध्ये कसं असेल, आता सपोज 82 रुपये मिळणारे 12 जण आहेत, तर हा झाला अनग्रुपड. फक्त 82, 96, 52, 75 याला 4, 5 किंवा 2 किंवा 2 पेक्षा जास्त व्यक्ती जर त्याच्यात असतील तर हा फ्रिक्वेन्सी झाला. अनग्रुपड फ्रिक्वेन्सी, ग्रुपड फ्रिक्वेन्सी अशा प्रकारे झाला. तर हा क्वेश्चन ग्रुपड फ्रिक्वेन्सीचा आहे. हा पाहिला आपण अनग्रुपड आणि फ्रिक्वेन्सी त्याच्यामध्ये नव्हती. ओके, हाय ग्रुपड आणि याच्यामध्ये फ्रिक्वेन्सी आहे. द लोवेस्ट क्लास बाउंड्री इज इक्वल टू 49.5 kgs. ओके, तर याच्यातून 0.5 आपण मायनस केलेला आहे. म्हणजे हा जो डिफरन्स आहे ना 54 वजा
55. ओके, तर किती आला 1 भागिले म्हणजे 55 वजा 54 भागिले 1 म्हणजे 0.5. 0.5 इथून मायनस करायचे, इथं प्लस करायचे, इथून मायनस करायचे, इथं प्लस करायचे. का? कारण कंटिन्युअस ग्रुपड आणि डिस्कंटिन्युअस ग्रुपड. आता हे कंटिन्युअस ग्रुपड आहे का? 50 ते 54, 55 ते 59 कंटिन्युअस नाही. इथं 54.5 येईल 5 ऍड केल्यावर, 0.5 ऍड केल्यावर, आणि इथं 54.5 म्हणजे याला कंटिन्युअस करून घ्यायचा असतो आधी डेटा. ओके, ग्रुपड जरी असेल पण ती कंटिन्युअस ग्रुपड नसेल तर त्याला आधी कंटिन्युअस करून घ्यायचं. द लोवेस्ट क्लास बाउंड्री इज 49.5 केजेस आणि हायेस्ट 74.5 केजेस. म्हणजे लोअर लिमिट मधून मायनस करत होतो आपण, 49.5 केजी झालं, आणि अप्पर लिमिट मध्ये प्लस करत होतो म्हणजे इथं 74.5 केजी झालं. बस रेंज, तर लोवेस्ट लिमिट किती 49.5 आणि हायेस्ट लिमिट 74.5. The lowest class boundary is 49.5 kgs and the highest class boundary is 74.50 kgs. Thus we have range 74.5 kgs minus 49.5 kgs is equal to 25 kgs. मित्रांनो, मी याच्यामधून 0.5 मायनस का केला? कारण हा कंटिन्युअस ग्रुपड सिरीज नव्हती. जर ही कंटिन्युअस असती म्हणजे इथं 50 ते 55, 55 ते 60, 60 ते 65, 65 ते 70, 70 ते 75 अशी जर सिरीज असती तर मी इथं 75 वजा 50 घेतले असते. या प्रकारे कंटिन्युअस करून, कंटिन्युअस असते तर त्याला कंटिन्युअस करायची गरज नव्हती. कंटिन्युअस आधी करून घेतली कारण ही कंटिन्युअस नव्हती. ओके, ऑल्सो कोइफिशियंट ऑफ रेंज, पुन्हा कोइफिशियंट L मायनस एस डिवायडेड बाय L प्लस एस इंटू 100. म्हणजे याची वजाबाकी केली, याचा भागा प्लस केली, बेरीज केली याची, आणि याचा जर भागाकार केला तर आपल्याला कोइफिशियंट ऑफ रेंज मिळून जाईल 20.16. ओके, 20.16. तर हा क्वेश्चन एक्झाम्पल नंबर 3 दिलेला आहे रेंजचा. सॉल्व करून घेऊ शकतात तुम्ही, नाहीतर मी तुम्हाला सॉल्व करून दाखवतो हा पण क्वेश्चन. इफ द रिलेशनशिप बिटवीन एक्स अँड वाय इज गिवन बाय 2x प्लस 3y इज इक्वल टू 10. जर एक्स आणि वायचं रिलेशन दिलेलं आहे म्हणजे दोन डेटा दिलेले आहेत याच्यामध्ये. ओके, एक्स आणि वाय यांच्यातलं रिलेशन काय आहे? 2x प्लस 3y इज इक्वल टू 10 अँड द रेंज ऑफ एक्स इज 15 आणि एक्स ची रेंज दिलेली आहे आपल्याला 15. व्हॉट वुड बी द रेंज ऑफ वाय? तर वाय ची रेंज काय असेल? सिन्स 2x प्लस 3y इज इक्वल टू 10, आपल्याला कोणाची रेंज काढायची? वाय ची काढायची, म्हणून आपण वाय चा डेटा कॅल्क्युलेट केला. आता वाय ला आपण काय केलं? ह्याच साईडला ठेवलं. ओके, आता 2x लेफ्ट हँड साईडला आहेत, आपण ते राईट हँड साईडला पाठवले. 10 मायनस 2x, 3 इथं मल्टिप्लिकेशन मध्ये येतं, इथं डिवायडेड मध्ये गेले राईट हँड साईडला. पहा, लेफ्ट हँड साईडला कशात आहेत? मल्टिप्लिकेशन मध्ये. राईट हँड साईडला मध्ये गेल्यानंतर कशात जाणार? डिवायडेड मध्ये. म्हणजे आता काय आला? 10 मायनस 2x डिवायडेड बाय 3. हा पार्ट आपण 10वीला वापरत होतो मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे. ओके, सो 10 मायनस 2x डिवायडेड बाय 3. मग आता 3 जो आहे तो हा कॉमन बेस आहे, डिनॉमिनेटर कॉमन आहे यांचा, म्हणून याला आपण सेपरेट पद्धतीने लिहिलं तर 10/3 मायनस 2/3x. आणि हा जो काही एक्सच्या सोबत असतो व्हेरिएबल याला आपण म्हणतो मॉड ऑफ बी. याला आपण काय म्हणतो? मॉड ऑफ बी. एक्सच्या सोबत जो व्हेरिएबल आलेला आहे, एक्सच्या सोबत जो व्हेरिएबल आलेला आहे, जो कॉन्स्टन्स त्याच्या सोबत जो नंबर आलेला असतो तो नंबर मॉड ऑफ बी असतो आपला. मग आपल्याला वाय ची रेंज कशी काढता येईल? सो रेंज ऑफ वाय तुम्हाला वरीच सांगितलं होतं मी, रेंज ऑफ वाय इज इक्वल टू मॉड बी इंटू आर ऑफ एक्स, रेंज ऑफ एक्स. सो मॉड ऑफ बी किती आहे? 2/3. इथे घेतला आपण 2/3. आणि रेंज ऑफ एक्स त्यांनी आपल्याला फॉर्म्युलामध्ये म्हणजे क्वेश्चन मध्ये दिलेली आहे 15. सो 2/3 इंटू 15 इज इक्वल टू 10. ह्या प्रकारे आपल्याला जर एका याची रेंज दिली असेल आणि दुसऱ्याची रेंज विचारली असेल तर या फॉर्म्युलामध्ये पुट करून आपण रेंज काढू शकतो. ओके, या पार्टकडे तुम्ही लक्ष पण दिलं नाही, परंतु या एक्झामला या प्रकारचे क्वेश्चन्स पडू शकतात म्हणून मी तुम्हाला हा पार्ट कंप्लीट करून घेतोय. पुढचा सेकंड पाहायचा आहे आपल्याला, मीन डेव्हिएशन आणि कोइफिशियंट ऑफ मीन डेव्हिएशन. हे दोन्ही पार्ट याच्यामध्ये पाहणार आहे. सिन्स रेंज इज बेस्ड ऑन ओनली 2 ऑब्झर्वेशन्स. रेंज कशावरती डिपेंडंट असतात? फक्त 2 ऑब्झर्वेशन. इट इज नॉट रिगार्डेड ॲज द आयडल मेजर ऑफ डिस्पर्शन. रेंजला आयडल मेजर ऑफ डिस्पर्शन म्हणत नाहीत. कशाला? रेंजला आयडल मेजर ऑफ डिस्पर्शन म्हणत नाहीत. ओके,
अ बेटर मेजर ऑफ डिस्पर्शन इज प्रोव्हाइडेड बाय मीन डेव्हिएशन. चांगल्या प्रकारचं डिस्पर्शन मध्ये जे काय मेजर प्रोव्हाइड केलं जातं ते मीन डेव्हिएशन मध्ये प्रोव्हाइड केलं जातं. विच अनलाइक रेंज, जे रेंज सारखं नाही, इट इज बेस्ड ऑन ऑल दी ऑब्झर्वेशन. रेंज हे सुरुवातीच्या आणि शेवटच्या अमाऊंटवरती म्हणजे लार्जेस्ट आणि स्मॉलेस्ट अमाऊंटवरती डिपेंडंट होता. परंतु मीन डेव्हिएशन तसं नाही. मीन डेव्हिएशन विच अनलाइक रेंज इज बेस्ड ऑन ऑल ऑब्झर्वेशन, म्हणजे मीन डेव्हिएशन हे सगळ्याच घटकावरती सगळ्याच संख्यावरती अवलंबून असतं. For a given set of observation, mean deviation is defined as the arithmetic mean of the absolute deviation. तुम्हाला सांगितलं होते absolute and relative. Arithmetic mean of the absolute deviation of the observation from an appropriate measure of central tendency. Okay, here's a definition. Hence, if a variable x assumes n values, means x1, x2, x3, xn, then the mean deviation of x about an average a is given by. So कसं काढताल मीन डेव्हिएशन ऑफ ए? जर आपल्याला ए दिला असेल त्याच्यामध्ये ए इज गिवन बाय, ओके, अँड ॲव्हरेज ए इज गिवन बाय, ए ॲव्हरेज दिला असेल तर कसं काढणार? सो मीन डेव्हिएशन ऑफ ॲव्हरेज ए इज इक्वल टू 1 अपॉन ए सिग्मा मॉड एक्स आय मायनस ए मॉड क्लोज. ओके, इथं तर फॉर ग्रुप्ड फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन हा कशासाठी दिलता? अनग्रुप्ड फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन साठी दिलता. अनग्रुप्ड आणि ग्रुप्ड मध्ये काय फरक आला तर मी तुम्हाला सांगितलं होतं. अनग्रुप्डला पण काही वेळेस फ्रिक्वेन्सी असते, परंतु ते सगळा डेटा आपण मल्टिप्लिकेशन करून आउटरला घेत असतो. ग्रुप्ड मध्ये फ्रिक्वेन्सी आपल्याला सेपरेट घ्यावी लागते. मग इथं पहा काय केलंय, इथं मॉड इथं संपल्यानंतरच यांचा फॉर्म्युला संपला. ग्रुपला मॉड सेपरेट संपल्यानंतर पुढे एफ आय आपल्याला मल्टिप्लिकेशन घ्यावं लागतं. एफ आय मीन्स फ्रिक्वेन्सी. ओके, सो ग्रुप्ड फ्रिक्वेन्सी डिस्ट्रीब्युशन मीन डेव्हिएशन अबाउट ए इज गिवन बाय, मीन डेव्हिएशनचा फॉर्म्युला काय आहे? सो मीन डेव्हिएशन इज इक्वल टू 1 अपॉन एन सिग्मा एक्स आय मायनस ए, सिग्मा मॉड एक्स आय मायनस ए. ओके, तर ग्रुप्ड फ्रिक्वेन्सीसाठी तोच फॉर्म्युला, फक्त मल्टिप्लिकेशन मध्ये मॉडच्या नंतर एफ आय ने मल्टिप्लाय करायचं. वेअर ॲज एक्स आय अँड एफ आय डिनोट्स मिड व्हॅल्यू. एक्स आय मीन्स मिड व्हॅल्यू अँड एफ आय मीन्स फ्रिक्वेन्सी ऑफ आयथ क्लास. ज्या क्लासच्या आयथ क्लासच्या फ्रिक्वेन्सीचा इंटरवल जी दिलेली आहे त्याची आयथ क्लास फ्रिक्वेन्सीचा इंटरवल जो आहे त्याची फ्रिक्वेन्सी आपल्याला इथं घ्यायची. अँड एन इज इक्वल टू सिग्मा एफ आय. एन म्हणजे काय तर सिग्मा एफ आय म्हणजे यांची एकूण गोळा बेरीज, फ्रिक्वेन्सीची टोटल बेरीज. इन मोस्ट केस वी टेक ए ॲज अ मीन ऑर मीडियन. मॅक्झिमम केसमध्ये आपण मीन डेव्हिएशन मध्ये मीन किंवा मीडियन म्हणून घेतो. अँड अकॉर्डिंगली वी गेट मीन डेव्हिएशन अबाउट मीन ऑर मीन डेव्हिएशन अबाउट मीडियन. मीन डेव्हिएशन हा आपल्याला मीन वरून पण मिळतो किंवा मीडियन वरून पण मिळू शकतो. A relatively measure of dispersion applying mean deviation is given by. Relatively पुन्हा आलो आपण relatively. हे होतं absolute. Absolute मध्ये फक्त mean deviation आणि relatively मध्ये coefficient of mean deviation. Relative आलं की coefficient येणार त्याच्यामध्ये. ओके, आणि coefficient आलं की त्याच्यामध्ये आपल्याला multiplication येणार. ओके, सो coefficient of mean deviation of A divided by A into 100. म्हणजे मीन डेव्हिएशनचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती पाहिजे. मीन डेव्हिएशनचा फॉर्म्युला काय? मीन डेव्हिएशन ऑफ ए इज इक्वल टू, ओके, मीन डेव्हिएशन ऑफ ए इज इक्वल टू 1 अपॉन सिग्मा एन, ओके, 1 अपॉन एन सिग्मा एक्स आय मायनस ए इन केस ऑफ अनग्रुप्ड अँड इन केस ऑफ ग्रुप्ड फ्रिक्वेन्सी एफ आय मल्टिप्लाय मध्ये करायचा त्याला आपल्याला. ओके, हाच पार्ट आहे. मीन डेव्हिएशन ऑफ वाय इज इक्वल टू मॉड बी इंटू मीन डेव्हिएशन ऑफ एक्स. ओके, तोच फॉर्म्युला त्याच्यामध्ये आहे पुन्हा आलेला आपला, फक्त मॉड बी इंटू मीन डेव्हिएशन. तिथं आपला पार्ट रेंज होता, रेंज ऑफ एक्स होतं, इथं मीन डेव्हिएशन ऑफ एक्स आहे. सो व्हॉट इज द मीन डेव्हिएशन अबाउट मीन फॉर द फॉलोइंग नंबर्स? खालील नंबर्स मधला मीन वरून अबाउट मीन म्हणजे मीन वरून आपल्याला काय करायचंय त्याचा मीन डेव्हिएशन फाइंड आउट करायचा आहे. ओके, नंबर्स 5, 8, 10, 10, 12, 9. मग तुम्हाला सांगितलंच होतं मी की आपल्याला पहिल्यांदा मॉड एक्स काढावं लागेल याच्यामध्ये. मग एक्स बार काढावा लागेल. सो मीन इज गिवन बाय एक्स बार इज इक्वल टू 5 प्लस 8 प्लस 10 प्लस 10 प्लस 12 प्लस 9.
डिवायडेड बाय 6. का 6 घेतला आपण, तर इथं 1 2 3 4 5 6 डेटा दिलेला आहे म्हणून 6 ने भागाकार केला. फ्रिक्वेन्सी आपल्याकडे नाहीये, तर यांची बेरीज करून जर याला भागाकार केला आपण तर याचा टोटल नंबर्स येतात 9. ओके, मग याला आपण कम्प्युटेशन ऑफ मीन डेव्हिएशन अबाउट अरिथमेटिक मीन. ओके, म्हणजे मीन वरून काढतोय आपण, अबाउट मीडियन आहे का मीन आहे त्याच्यावरून काढायचा असतो आपल्याला. याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये मीन कसा काढायचा, मीडियन कसा काढायचा हे संपूर्ण पार्ट मी तुम्हाला त्याच्यात सांगितलेले आहेत. सो xi अँड xi मायनस x बार, मॉड xi मायनस x बार. 5 8 10 10 12 9. ओके, तर 4 1 1 1 3 0 10. ओके, xi मायनस x बार आपण याच्यामध्ये घेतला. ओके, तर आता आपल्याला याच्यामधून पहा कशातून xi मायनस x बार. ओके, तो xi मायनस x बार जर आपण घेतला तर त्याची टोटल आपली किती आली, 10 आली. याच्यामध्ये साइन लक्षात घ्यायचं नाही. ओके, सो सिग्मा xi मायनस x बार, सिग्मा मॉड xi मायनस x बार डिवायडेड बाय n. तर मॉड xi मायनस x बार किती आलता, 10 आलता आपला, डिवायडेड बाय n. सो 10 भागिले 6 इज इक्वल टू 1.67. त्याच प्रकारचं पुढे एक्झाम्पल आहे. पुढे फक्त प्रॉफिट इन 00 म्हणजे थाउजंड्स मध्ये दिलेला आहे. जे पण अमाऊंट येईल त्याच्या पुढे 1000 लावायचे. सेम त्याच प्रकारचा डेटा दिलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकतात. ओके, समजून येईलच तुम्हाला. त्याच्यामध्ये सोल्युशन पण दिलेलं आहे मी तुम्हाला इथेच. देअरफॉर मीडियन वरून काढायचंय बरं. हा याच्या अगोदरचा जो काढलाय अबाउट मीडियन दिलाय, वरी अबाउट मीन दिलता आपल्याला. आणि हे दोनच पार्ट आय थिंक महत्वाचे, रेंज आणि मीन डेव्हिएशन. कोएफिशियंट ऑफ रेंज आणि कोएफिशियंट ऑफ मीन डेव्हिएशन. कोएफिशियंट ऑफ मीन डेव्हिएशन अबाउट मीडियन, कोएफिशियंट ऑफ मीन डेव्हिएशन अबाउट मीन, असे दोन प्रकार याचे होऊन जातील. पुढे याचं कोएफिशियंट दस मीन डेव्हिएशन अबाउट मीडियन, तर याचा फॉर्म्युला दिलाय आणि इथे सगळा पार्ट दिलेला आहे. तर इथं आहे कम्प्यूट द मीन डेव्हिएशन अबाउट द अरिथमेटिक मीन ऑफ द फॉलोइंग. आता हा झाला फ्रिक्वेन्सी डेटा, ग्रुप्ड वगैरे काही नाही पण फ्रिक्वेन्सी डेटा झाला. याला x 1 असताना f 5 होते म्हणजे फ्रिक्वेन्सी 5 होत्या, 3 च्या 8 फ्रिक्वेन्सी होत्या, 5 च्या 9 घटना होत्या, 7 च्या 2 घटना होत्या, 9 च्या 1 घटना होते. ओके, ऑल्सो फाइंड कोएफिशियंट ऑफ मीन डेव्हिएशन अबाउट अरिथमेटिक मीन. आता हे अरिथमेटिक मीन वरून फाइंड करायचं. तर पुन्हा तो फॉर्म्युला x बार इज इक्वल टू पहिल्यांदा मीन फाइंड आउट करावं लागेल. सो सिग्मा fi xi डिवायडेड बाय n. तर मीन काढला आपण 3.88. ओके, आता पुन्हा त्याला पुट केला आपण xi मायनस x बार. xi किती आलेला आहे आपला 3.88. तर 3.88 मधून 5 गेले. ओके, तर 2.88. तर याच्यामधून 3.88 मधून 1 गेला तर याच्यामधून 2.88 राहिला. 3.88 मधून 3 गेले तर 0.88 राहिले. 3.5 मधून 3.88 गेले तर 1.22 राहिले. तर हे मायनस करून आपण जर घेतलं xi, ओके, x मायनस x बार याच्यातून घ्यायचं आहे आपल्याला. साइन वरती लक्ष द्यायचं नाही हे तुम्हाला सांगितलं. दस मीन डेव्हिएशन अबाउट अरिथमेटिक मीन इज गिवन बाय सिग्मा f इंटू मॉड x मायनस x बार डिवायडेड बाय n. तर या फॉर्म्युलेने आपण काढला मीन डेव्हिएशन. कोएफिशियंट ऑफ मीन डेव्हिएशन अबाउट अरिथमेटिक मीन म्हणजे मीन डेव्हिएशन अबाउट am डिवायडेड बाय am इंटू 100. 1.72 डिवायडेड बाय 3.88 इंटू 100. तर त्याचा आला पार्ट 44.33. नेक्स्ट क्वेश्चन ग्रुप्ड फ्रिक्वेन्सीचा. हा क्वेश्चन सॉल्व करून घ्यायचा. याच्यातला बराचसा पार्ट आपण लास्ट लेक्चर मध्ये पाहिलेला आहे म्हणून मी डायरेक्टली स्लाइड अप करतोय. ओके, स्टँडर्ड डेव्हिएशन. तर स्टँडर्ड डेव्हिएशनचा पार्ट पाहणार आहोत आपण. बेसिकली इथपर्यंतच आपल्याला मेन पार्ट एक्झामला विचारली जाण्याची शक्यता आहे. फापट पसारा पाहत बसायचं नाही. तुम्ही भरपूर सारे बुक्स घेतलेत परंतु त्याच्यामध्ये हा जो पसारा फापट पसारा दिलेला आहे, काहींचा बायोस्टॅटिस्टिकलचा पार्ट असेल, काहींचा MSc मॅथमॅटिक्स असेल,
काहींचं जे काय आहे ग्रॅज्युएशनला असेल, नाही तर काही मुलांचं वेगवेगळ्या ठिकाणी बीकॉमच्या मुलांचं स्टॅटिस्टिकल वेगळं आहे, बिझनेस स्टॅटिस्टिकल पार्ट वेगळा आहे, संपूर्ण भाग वेगवेगळा जात असतो. म्हणून आपल्याला जेवढा डेटा लागणार आहे तेवढाच डेटा आपल्याला याच्यामध्ये पाहायचा आहे, उगाच फापट पसारा पाहायचा नाही. तर स्टँडर्ड डेव्हिएशन SD आपण पाहतोय आता याच्यामध्ये. ओके, स्टँडर्ड डेव्हिएशन. ओके, ऑल्दो मीन डेव्हिएशन इज अन इम्प्रूव्हमेंट over range so far as measure of dispersion is concerned. Mean deviation is difficult to compute and furthermore it cannot be treated mathematically. त्याला मॅथमॅटिकली ट्रीट केलं जाऊ शकत नाही. कोणाला? मीन डेव्हिएशन. याच्या अगोदरचा जो पार्ट पाहिला पहा, मोबाईल तुम्ही नवीन नवीन घेत असतात. का घेत असतात? कारण त्याच्यामध्ये फीचर्स ऍड होत जातात ना, त्याच्यामध्ये काहीतरी बेस्ट असतं पहिल्यापेक्षा, पहिल्यात काहीतरी कमी होतं म्हणून नवीन पार्ट आपण त्याच्यामध्ये मार्केटमध्ये लॉन्च केला जात असतो. त्याच प्रकारे रेंजमध्ये काहीतरी कमी होतं म्हणून मीन डेव्हिएशन लॉन्च केलं, मीन डेव्हिएशन मध्ये काहीतरी कमी पडलं म्हणून आपण स्टँडर्ड डेव्हिएशन लॉन्च केलं. मग स्टँडर्ड डेव्हिएशन मध्ये काय? द बेस्ट मेजर ऑफ डिस्पर्शन इज युज्युअली स्टँडर्ड डेव्हिएशन विच डज नॉट पजेसेस द डिमेरिट्स ऑफ रेंज अँड मीन डेव्हिएशन. जे पजेस करत नाही म्हणजे ताबा ठेवत नाही कशावर? जे डिमेरिट्स आहेत रेंजचे आणि मीन डेव्हिएशनचे, त्याचा याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा इफेक्ट होत नाही. तिथले डिमेरिट्स इथले मेरिट्स बनून जातात. स्टँडर्ड डेव्हिएशन फॉर अ गिवन सेट ऑफ ऑब्झर्वेशन इज डिफाइन्ड ॲज द रूट मीन स्क्वेअर डेव्हिएशन. याला काय म्हणतो आपण? ॲज डिफाइन्ड रूट मीन स्क्वेअर डेव्हिएशन व्हेन द डेव्हिएशन्स आर टेकन फ्रॉम अरिथमेटिक मीन ऑफ द ऑब्झर्वेशन्स. रूट मीन कधी म्हणणार? ज्यावेळेस अरिथमेटिक मीनच्या ऑब्झर्वेशन वरून त्याला कॅल्क्युलेट करेल. इफ a variable x assumes a values x1 x2 x3 up to xn, then its standard deviation s is given by, so standard deviation is equal to under root sigma xi minus x bar bracket square divided by n. आणि फॉर ग्रुपड साठी हा खाली दिलेला आहे पार्ट. तर याच्यामध्ये काय केलंय? तर इथला जो पार्ट होता याला मल्टिप्लाय केलं fi ने. पहा ग्रुपड मध्ये काय चेंज झालाय? फक्त जिथं जिथं आपण पाहिलं मीन डेव्हिएशनची ग्रुपडचं पाहिलं, मल्टिप्लिकेशन मॉडला झालं fi ने. स्टँडर्ड डेव्हिएशन मध्ये पाहतोय मल्टिप्लिकेशन इथं पण कशाने झालं? fi ने झालं. ओके, बाकी सगळीकडे फॉर्म्युले सेमच येत आहे, अवघड काहीच नाही. तुम्हाला हा फॉर्म्युला दिसला म्हणून खूप अवघड असं वाटू देऊ नका. अनक्लासिफाईड डेटा अँड फ्रॉड ग्रुपड फ्रिक्वेन्सीज डेटा. ओके, सो फॉलोइंग फॉर्म्स याच्यामध्ये आपण प्रेझेंट करू शकतो त्याला. ओके, म्हणजे तेच मिनिंग आहे, याचं जे मिनिंग आहे तेच याचं पण मिनिंग आहे, वेगळं काहीच नाही. सिम्पलेस्ट फॉर्म मध्ये केलेलं आहे. सिग्मा xi स्क्वेअर डिवायडेड बाय n मायनस एक्स स्क्वेअर. हे सगळं अंडर ब्रॅकेट मध्ये घ्यायचंय. ओके, अंडर रूफ मध्ये घ्यायचंय आपल्याला. हे वर्गमुळात तुमच्या भाषेमध्ये हे सगळं वर्गमुळात घ्यायचं आपल्याला. व्हरायन्स इज इक्वल टू सो s स्क्वेअर म्हणजे तर सिग्मा स्क्वेअर जो झाला आपला तो व्हरायन्स झाला, म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशन स्क्वेअर जो झाला हा व्हरायन्स झाला आपला. व्हरायन्स इज इक्वल टू सिग्मा स्क्वेअर म्हणजे सिग्मा स्क्वेअर म्हणजे काय? आता अंडर रूफ आणि स्क्वेअर केलं तर हे दोन्ही अपोजिट, प्लस आणि मायनस इफेक्ट नील. प्लस 10 मायनस 10 शून्य. तसंच स्क्वेअर रूट आणि स्क्वेअर हे दोन्ही अपोजिट आहे, तर हे काय होऊन जाणार? त्याचा मार्क निघून जाणार इथला. मग काय राहणार त्याच्यामध्ये? सिग्मा xi मायनस एक्स बार ब्रॅकेट स्क्वेअर डिवायडेड बाय n फॉर अनक्लासिफाईड अँड सिग्मा fi इंटू xi मायनस एक्स बार ब्रॅकेट स्क्वेअर डिवायडेड बाय n फॉर ग्रुपड. ग्रुपड म्हणलं की कसं ओळखायचं? ग्रुपड fi ने मल्टिप्लाय झालं की ग्रुपड, fi ने मल्टिप्लाय नाही झालं तर तिथं ग्रुपड वगैरे काहीच येणार नाही. ओके, आणि रिलेटिव्ह. आता रिलेटिव्ह म्हणलं की कोएफिशियंट. हा काढला व्हरायन्स आपण, हा काय काढला? व्हरायन्स. आता रिलेटिव्ह, पुन्हा आलो रिलेटिव्ह कडे. रिलेटिव्ह म्हणलं की आपल्याला काय लावायचं त्याच्या पुढे? कोएफिशियंट. कोएफिशियंट काय? हा व्हरायन्स पाहिला. कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन म्हणजेच स्टँडर्ड डेव्हिएशनचं जे काय व्हेरिएशन पाहिलं, स्टँडर्ड डेव्हिएशन स्क्वेअर म्हणजे व्हरायन्स. SD स्क्वेअर म्हणा नाही तर s स्क्वेअर म्हणजे व्हरायन्स झाला आपला. कोएफिशियंट ऑफ व्हरायन्स CV इज इक्वल टू स्टँडर्ड डेव्हिएशन डिवायडेड बाय अरिथमेटिक मीन इंटू 100. तर याचेच एक्झाम्पल पाहूयात. पहिलं, फाइंड द स्टँडर्ड डेव्हिएशन अँड कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन फॉर द फॉलोइंग नंबर. आता कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन सांगितलंय बरं मित्रांनो, इथं लक्ष द्या व्यवस्थित. कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन सांगितलंय इथं. मग कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन साठी स्टँडर्ड डेव्हिएशन पाहिजे आपल्याकडं. ओके, कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन साठी मग वी प्रेझेंट द कम्प्युटेशन ऑफ फॉलोइंग टेबल. xi आणि xi स्क्वेअर म्हणजे 5 5चा स्क्वेअर 25, 8 8चा स्क्वेअर 64, 9 9चा स्क्वेअर 81, 2 2चा स्क्वेअर 4 आणि 6 6चा स्क्वेअर 36.
मग xi ची टोटल किती आली 30 आणि xi स्क्वेअर ची टोटल किती आली 210. तर अप्लाइंग इन फॉर्म्युला वी गेट द स्टँडर्ड डेविएशन ॲज द स्टँडर्ड डेविएशन इज इक्वल टू अंडर रूफ सिग्मा xi स्क्वेअर डिवाइडेड बाय n मायनस x बार स्क्वेअर. ओके, तर याला पुट केल्यानंतर 210 भागिले 5 वजा 30 भागिले 5 सिन्स x बार इज इक्वल टू सिग्मा xi अपॉन n. ओके, इथं काय म्हणले x बार स्क्वेअर, इथं काय म्हणले आपल्याला x बार स्क्वेअर. x बार म्हणजे मीन स्क्वेअर घ्यायचा आहे आपल्याला. इथं मीन स्क्वेअर, मीनचा स्क्वेअर किती काढला तर याला डेटा आपण पुन्हा टोटल करून त्याचे नंबर्स किती आहेत 8 आणि 5 13, 13 आणि 9 21, 21 आणि 2 23, 23 आणि 6 काहीतरी चुकतंय 30 होईल ना याचे टोटल 30 होते टोटल याचे, सॉरी 30 टोटल झाले. 30 टोटल झाल्यानंतर आपण त्याला भागिले 5 केलं म्हणजे आपल्याला मीन मिळेल. भागिले 5 केल्यावर 5 6 30 आणि 6चा वर्ग 36 झाला. मग 42 वजा 36 6चं वर्गमूळ काढलं तर 2.45 होतं. आणि द कोएफिशियंट ऑफ व्हेरिएशन सो CV इज इक्वल टू 100 इंटू स्टँडर्ड डेविएशन अपॉन अरिथमेटिक मीन. अरिथमेटिक मीन आपल्याला इथं 36 मिळाला होता. ओके, 6 मिळाला होता अरिथमेटिक मीन आणि स्टँडर्ड डेविएशन किती मिळालं 2.45. सो 2.45 डिवायडेड बाय 6 इज इक्वल टू 40 इंटू 100 करायचं आहे 40.83. तर मित्रांनो इथंच आपलं लेक्चर संपतंय. तुम्हाला याच्यामध्ये भरपूर काही डेटा मी दिलेला आहे. मेन टॉपिक पहा, क्वेश्चन्स पहा आणि डायरेक्टली पुढे एक्झामकडे त्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्टली एक्झाम्स पहा. तर तुम्हाला याच्यामध्ये मी डेटा किती दिलेला आहे पहा. क्वेश्चन्स भरपूर सारे दिलेले आहेत याच्यामध्ये. याच्यातले फक्त क्वेश्चन्स पहा जे समजतायत. मी सांगितलेल्या डेटाचे संपूर्ण क्वेश्चन्स पहा. बाकीचे क्वेश्चन्स जे तुम्हाला समजतायत तेवढेच पहा आणि स्किप आउट बाकीचे. एखादा क्वेश्चन समजत नाही तर त्याच्यावर थांबू नका. फर्स्ट क्वार्टाईल वगैरे जास्त लक्ष देऊ नका. फक्त क्वार्टाईल कसा काढला जातो, त्याची रेंज कशी असते, तर इंटर क्वार्टाईल रेंज कशी कॅल्क्युलेट करतात एवढा थोडासा ओव्हरलुक करा पार्ट. जास्त पण त्याला वेळ देत बसू नका आणि डायरेक्टली तुम्ही समरी पाहिल्यानंतर एक्झरसाइज सेट ए मध्ये तुम्हाला टोटल क्वेश्चन्स दिलेले आहेत 21 क्वेश्चन्स. सेट बी मध्ये क्वेश्चन्स दिलेले आहेत तुम्हाला टोटली 20 क्वेश्चन. सेट सी मध्ये 41 क्वेश्चन झाले. 7 क्वेश्चन्स म्हणजे इथं 48 झाले. सॉरी 7 नाहीत 41 झालेले आहेत. इथं 11 दिलेले आहेत म्हणजे असे 52 क्वेश्चन्स इथले झाले तुमचे. याच्यानंतर तुम्हाला ऍडिशनल क्वेश्चन बँक दिलेले आहे. हे 52 प्लस याचे एक 200 ते 250च्या जवळ मी याचे क्वेश्चन्स याच्यामध्ये पुट करतोय. तर हे क्वेश्चन्स तुम्ही पाहून घ्या. जेवढे सॉल्व्ह होतील तेवढे सॉल्व्ह करा. जे सॉल्व्ह होत नाही थ्योरेटिकल पार्टकडे पहिल्यांदा तुम्ही लक्ष द्या. थेअरीचे क्वेश्चन्स जेवढे असतील तेवढे सगळेच सॉल्व्ह करा. तर 260 प्रश्न तुम्हाला याच्यात दिलेले आहेत म्हणजे 300 प्लस प्रश्न याच्यामध्ये तुम्हाला सोल्युशनसाठी मिळत आहेत. थोडासा 270 271 74 83 ओके 289 म्हणजे 290 आणि ते एक तुमचे 52-53 क्वेश्चन्स म्हणजे जवळपास तुम्हाला 350 प्रश्न प्रॅक्टिससाठी याच्यामध्ये मी देतोय. ही PDF फक्त आणि फक्त क्लासेसच्याच स्टुडंटला असेल जी पासवर्ड प्रोटेक्टेड आहे. धन्यवाद मित्रांनो.